नमस्कार. आज अक्षय तृतीया. या अक्षय तृतीयाच्या निमित्ताने आपल्याला व आपल्या परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा. आज मी आपल्यासाठी जी रेसिपी घेऊन आली आहे त्याचं नाव आहे किनोवा. किनोवाचे खूप फायदे आहेत. किनोवामुळे डायबिटीज, बीपी, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात येतं. स्किनचे प्रॉब्लेम असतील ते दूर होतात. केसांच्या समस्याही सुधारतात. त्याचप्रमाणे किनोवा हे वेट लॉससाठी अत्यंत फायदेशीर आहे. 1 वाटी किनोवा घ्यायचा आहे. तो स्वच्छ पाण्याने 3दा धुवायचा आहे. 3दा वॉश केल्यानंतर त्याच्यातला कडवटपणा निघून जातो आणि त्याच्या बाहेरचं बाजूचं आवरण असतं तेही निघून जातं आणि त्यामुळे त्याचा कडवटपणा कमी होतो. त्यामुळे लक्षात आपल्याला हे घ्यायचं आहे की किनोवा 3दा पाण्याने स्वच्छ करून घ्यायचा आहे. किनोवा पुलाव बनवण्यासाठी लागणारे साहित्य: मशरूम, गाजर, बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण, शिजवलेला बटाटा, टोमॅटो आणि फरसबी. किनोवा शिजवताना पहिल्यांदा आपल्याला जिरं, थोडंसं लवंग, दालचिनी, मिरे, तमालपत्र आणि तूप टाकायचं आहे. आता आपण वॉश केलेला किनोवा त्याच्यामध्ये ऍड करूया. चिमूटभर मीठ, किनोवा छान रोस्ट करून घ्यायचा आहे. तुपाच्या फोडणीमध्ये किनोवाला टेस्ट खूप छान येते. त्याचबरोबर आपण 2 लवंग, 1 दालचिनीचा छोटासा तुकडा आणि तमालपत्र टाकलेला आहे. त्यामुळे हा पुलाव खूपच छान लागतो. ड्राय रोस्ट करून दिल्यानंतर त्यामध्ये 1 ग्लास वॉटर आपल्याला ऍड करायचं आहे. कुकरचं झाकण लावून कुकरला 3 शिट्ट्या होऊन द्यायच्या आहे. 3 शिट्ट्या झाल्यानंतर आपला किनोवा छान चिमूटभर हिंग फोडणीसाठी, मोहरी, हळद, धना पावडर, थोडंसं तिखट आणि चवीपुरतं मीठ. प्रथम आपण पॅन तापत ठेवायचा आहे. पॅन गरम झाल्यानंतर 1 टेबलस्पून आपण त्याच्यामध्ये ऑइल टाकणार आहोत. ऑइल हे कोणतंही चालेल. ऑलिव्ह ऑइल चालेल, सनफ्लॉवर ऑइल किंवा जेही आपल्याकडे अवेलेबल असेल ते ऑइल आपण टाकू शकता. फोडणीमध्ये आपण 1 मिरची टाकूयात. गरम तेल झालं आहे. गरम तेल झाल्यानंतर आपण त्यामध्ये मोहरी टाकणार आहोत. मोहरी आणि हिंग आपण फोडणी देणार आहोत. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण, आलं लसूण छान परतून झाला की त्यामध्ये आपण हे जे कट करून ठेवलेले व्हेजिटेबल्स आहे ते आपण ऍड करणार आहोत. फ्राय करून घ्यायचं आहे छान. सर्व व्हेजिटेबल
छान फ्राय झालेले आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण हळद, तिखट, मीठ आणि धना पावडर टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता किनोवा छान शिजलाय आणि छान फुलून आलाय. व्हेजिटेबल छान फ्राय झालेले आहे. आता आपण ह्यामध्ये आपण शिजवून ठेवलेला किनोवा तो आपण ह्याच्यात ऍड करूया. गॅसची फ्लेम लो ठेवा. छान मिक्स करून घ्या. किनोवा पुलाव आपला रेडी झालेला आहे. खूप छान आणि टेस्टी होतो. हे एकदा केल्यानंतर पुन्हा पुन्हा करावा असा हा किनोवा पुलाव होतो. आणि महत्त्वाची गोष्ट हेल्दी. किनोवा पुलावची प्लेट रेडी आहे खाण्यासाठी. तर हेल्दी खा आणि स्वस्थ रहा.